मित्रांनो, जय महाराष्ट्र। तर बघू शकता तुम्ही शेतकऱ्याची कहाणी। मी प्रत्येक मक्का लावल्यापासूनचा व्हिडिओ आपल्याला पाठवलेला आहे आणि आता आपले मक्काचे कणस जसे काही आपला हुरडा खाण्यासारखे आलेत। बघू शकता तुम्ही आमची मक्का अजून हिरवीगार आहे आणि आता आम्ही नेमकीच आता हे शेंडे कापायला सुरुवात केली। तर गाई मस्तपैकी शेंडे खातात आणि आता आपला हुरडा खायला तयार झाला आहे। तर बघू शकता अशा प्रकारे आमचे मक्याचे कणस झाले। म्हणजे अजून कोवळे पण हे खायला कोवळेपणीच खायला चांगलं लागतं, कारण गुळचिट लागतं हे। तर आता मक्याचा हुरडा खायसारखा झाला आहे आणि एकदम निब्बर झालं, ते खायला काही चांगलं लागत नाही। आणि हे असं कोवळं असलं की मस्तपैकी हुरडा खायची मजा असती। तर पाहू शकता तुम्ही किती छान मक्का भरली आहे। तर अशा प्रकारे आमची मक्का आली आणि बघू शकता पूर्ण इकडून आता याचे शेंडे कापलेत, म्हणजे ते पिवळं व्हायचे। आता जर गाईला खाऊ घातलं तर गाई पण छान प्रकारे खातात। तसं तर खाणारच आहे त्या, पण मग कोवळं घालायचं एक हेच आहे, कारण ते असे खांडखुंड काहीच पडू देत नाही, पूर्ण चक खाऊन घेतात। जसं कांडी गवताचे जसे तुकडे पडतात तसं अजिबात काहीच पडू देत नाही त्या। तर त्याच्यामुळं म्हटलं चला आता नंतर तर द्यायलाच खाऊ घाल, नाही तर मग कोवळ्याच्यात जर घातलं तर काही नासधूस नाही, काही नाही। आणि त्याच्यासाठी पण चांगलं आहे, कारण गुळचिट चारा लागतो बहुतेक, कारण काहीच असं घाण पडू देत नाही त्या। आणि परत एकदा पाहून घ्या आपला मक्याचा हुरडा। आता एक दिवस कंच भाजायचा व्हिडिओ मी टाकीनच, म्हटलं आपण मक्का लावल्यापासूनचे व्हिडिओ टाकून राहिले तर आपले मक्का अशी खायसारखी झाली, आपण त्याचा पण एक व्हिडिओ टाकू। तर या मक्याचा हुरडा खायला। तर बाय। बघा शेतकऱ्याचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडतात कमेंटमध्ये सांगत जा।